राजकारणात नकल करायची नसते असे सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटले आहे. नक्कल मारायची म्हणजे काय करायचं अध्यक्ष महाराज? कधी आयुष्यात पुन्हा नक्कल मारू नका. मी हे उदाहरण देतो, तुम्ही समजून घ्या. नक्कल मारणाऱ्याची अवस्था काय होती अध्यक्ष महाराज? एक परीक्षा होती आणि इंटरव्ह्यू झाला. आता पहिला पहिला जो विद्यार्थी गेला त्याला प्रश्न विचारले, ते प्रश्न विचारले आणि तो बाहेर आला. आता नक्कल मारणारा विद्यार्थी जो होता, महाविकास आघाडीचा पैकी असेल कोणी? जसं आम्हाला नेहमी उत्तर देतात, केंद्रात नाही, राज्यपालांनी बाळा केलं नाही म्हणून वैधानिक विकास मंडळ नाही, काय कारण आहे का सांगा? हे काय कारण आहे अध्यक्ष महाराज? मग तो विद्यार्थी आज केला, बाहेर आला, एक नक्कल मारणारा विद्यार्थी होता, तो म्हणाला तुला काय प्रश्न विचारले, तू काय उत्तर दिलं? हातावर पेन घेत हात घेतला पेननी त्याच्यावर उत्तर दिले. तो म्हणाला मला पहिला प्रश्न केला की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? तुम्ही उत्तर दिलं उद्धवराव बाळासाहेब ठाकरे. मग याने घेऊन घेतलं, उद्धवराव बाळासाहेब ठाकरे. म्हणजे दुसरा प्रश्न काय केला? म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली? मग तू काय सांगितलं? म्हणजे मी सांगितलं उत्तरात 1 मे 1960. याने घेऊन घेतलं 1 मे 1960. म्हणजे तिसरा प्रश्न काय केला? म्हणजे तिसरा प्रश्न त्यांनी केला, पृथ्वी गोल आहे याबद्दल तुझे काय मत आहे? संशोधकांनी हे सिद्ध. तो म्हणाला मी उत्तर दिलं, पृथ्वी गोल आहे याबद्दल तुझे काय मत आहे? तर मी उत्तर दिलं, संशोधकांनी हे सिद्ध केलं आहे पण यावर अजून संशोधन सुरू आहे. आता हातावर घेऊन घेतलं, महा गेला इंटरव्ह्यू साठी. जसा आत गेला त्यांनी पहिला प्रश्न विचारला, तुझं नाव काय? हात वाचला, उद्धवराव बाळासाहेब ठाकरे. आता त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्याला वाटलं दानावर राहतात, काही अडचण नाही. मग त्यांनी दुसरा प्रश्न केला, तुझी जन्मतारीख काय? तो म्हणाला 1 मे 1960. मात्र याच्या डोक्यात एक प्रश्न आला की इथं आपण 38 वर्षाचाच नियम आहे, हा तर 61 वर्षाचा असून इंटरव्ह्यू आला आहे, हा गडबड आहे. त्यांनी तिसरा प्रश्न केला, तुझ्या डोक्यात काय फरक आहे? तो म्हणाला संशोधकांनी हे सिद्ध केलं आहे पण यावर अजून संशोधन सुरू आहे. हे नक्कल, ही नक्कल करायची अध्यक्ष महाराज? केंद्राने हे केलं, आम्ही राज्य म्हणून येतो. अरे आमच्यावर जबाबदारी आहे की नाही? जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी दुसऱ्याची नक्कल केली नव्हती. त्यांचा एक एक दिवस, एक एक निर्णय हा जगासाठी जगमान्य. नक्कल करतात.